तारखेर सुरू जातलें आनी तेचें नांव आहा क्रोधिनाम संवत्सर शके 1946 चैत्र शुद्ध प्रतिपदा दिनांक 9/4/24 ह्या दिसा वर्ष पद्दती प्रमाणे शांतादुर्गा हायस्कुलाच्या पठणाक थंयच्यान सुरवात जातली। कार्यक्रमाचे संक्षिप्त रूप हांव सांगता। पयलें म्हणजे 5 एकत्रीकरण, त्याच्या नंतर 5:15 शोभायात्रा सुरू जातली आनी ती शोभायात्रा ती कशी वतली हें मागीर सांगतले। त्याच्या नंतर शोभायात्रा जेन्ना परत त्या स्थानार येतली तेन्ना त्या दिसा खातीर आमी वक्तो जो ठरयला तो माजी आमदार आनी विश्व हिंदू परिशदेचो कार्यकर्तो श्री मोहन आमशेकार हे आसा। पण हो आमच्या नववर्ष दिनाचो पयली मंगल प्रभात सकाळ आसल्या कारणान मातशी तिश्त घेवन एटलिस्ट ही मंगल फेरी जेन्ना दारांतल्यान वयता तेन्ना सगळ्या आमच्या हिंदू बांधवांक एक विनंती करून दिसता की तेंच्यांनी आपली घरांतली किमान लायट तरी पेटोवची। थंय म्हाका दिवो लाय जावं पिकपीक लायटी घाल अशें म्हणना, पूण एटलिस्ट बाबा लायटी तरी पेटोवली पुन्हा जाय जाल्यार बंद केली, इतलें तरी करचें अशी अपेक्षा आसा। गुढीपाडवा त्या दिवशी सकाळी मंगल यात्राचा कार्यक्रम झाला की संध्याकाळी आम्ही शांतादुर्गा हायस्कूलच्याच रंगमंचावर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले। ते संध्याकाळी 5 वाजता सुरू होईल आणि त्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की जेणेकरून महिलांना आणि मुलांना व्यासपीठ मिळावं व आपल्या संस्कृतीची जाणीव व्हावी, एकत्रीकरण व्हावं त्या निमित्ताने। आणि तो दिवस नवीन वर्षाचा आहे, तो खूप छान संस्कार त्याच्यातून घडावे यासाठी संध्याकाळचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे।